ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे। आज मी तुमच्यासाठी एकदम टेस्टी अशी ही बासुंदी घेऊन आलेली आहे। खूप सुंदर आहे आणि खूप छान झालेली आहे रेसिपी ही। आणि ह्याच्यामध्ये कलर वगैरे हे सगळं नॅचरल आहे सगळं। तर ही रेसिपी मी कशी बनवली त्यासाठी तुम्ही काय करायला पाहिजे, माझा पूर्ण व्हिडिओ नक्की बघायला पाहिजे। तर ही बासुंदी तुम्हाला नक्की आवडेल। तर आता मी काय केलेलं आहे, हे 2 लिटर दूध घेतलेलं आहे। हे म्हशीचं दूध आहे। तर हे मी आता गॅसवर ठेवलं आहे गरम करायला। तर गॅस मी बारीक केलेला आहे आधी आणि बारीक गॅसवर हे चांगलं असं हे उकळून घ्यायचं आहे दूध। तर बघा हे दूध चांगलं आता उकळायला आलेलं आहे। तर ह्याच्यामध्ये ना हा चमचा असाच ठेवायचा आणि त्याच्यामुळे दूध वर जात नाही। तर आता ह्या बासुंदीसाठी मी एक पावडर तयार करते घरगुती। तर आता ह्याच्यामध्ये मी 1 वाटी काजू घेतलेलं आहे, त्याच मापाने 1 वाटी मिल्क पावडर घ्यायची आहे। तर आता मी त्याच मापाने 1 वाटी मिल्क पावडर घेतलेली आहे। तर त्याच मापाने मी साखरही घेतलेली आहे 1 वाटी आणि अर्धा चमचा हळद घालायचं आहे। नॅचरल कलर आहे म्हणून हळद घातलेला आहे। आणि आता याच्यामध्ये वेलची घालायची आहे। आणि जर असं बासुंदीला घट्टपणा येण्यासाठी मी असा छोटा चमचा 1.5 चमचा मी कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे आणि याची अशी पावडर तयार करून घ्यायची आहे। तर आता दूधही चांगलं असं गरम झालं आहे। तर आता जी मी मगाशी बासुंदीची पावडर तयार केलेली होती घरामध्ये, ती सगळी थोडी थोडी करून घालायची आणि त्याला चांगलं असं हलवत राहायचं आहे। थोडं थोडं घालायचं आहे, एकदम घालायचं नाही, नाहीतर ते गुठल्या होऊ शकतात आणि बॅटर खाली चिटकू पण शकतं। तर असं हे कारण कॉर्नफ्लॉवर पण आहे त्याच्यामुळे फटाफटाचं बघा घालायचं आणि लगेच हलवायचं आहे। आता बघा सगळं मी घातलेलं आहे। तर आता ह्याच्यात मगाशी मी साखर 1 वाटीच घातलेली आहे। तर थोडी मी टेस्ट करून बघितली, साखर कमी होती, तर मी याच्यात थोडीशी चवीनुसार थोडीशी साखर घातलेली आहे। आपल्या गोडीप्रमाणे साखर वापरायची आहे। तर आता बघा मस्त असं बघा नॅचरल कलर पण आलेला आहे सुंदर बघा। आता जर याला उकळून द्यायचं म्हणजे चांगलं असं थोडंसं घट्टपणा येतो आणि कलरही खूप छान येतो बघा, मस्तपैकी असा चेंज झालेला आहे कलर। आता याच्यामध्ये मी बदाम आणि पिस्ताचे असे बारीक असे तुकडे करून घेतलेले आहेत, काप करून घेतलेले आहेत, तेही घालायचे आणि चांगली अशी उकळी द्यायची आहे। तर बघा मस्त असं बघा, जर तुम्हाला याच्यापेक्षा घट्ट पाहिजे तर तुम्ही जरा असं अजून शिजवावं लागेल, पण मला एवढी पातळ बस झाली बासुंदी। तर मी आता गॅस बंद करते आणि हे चांगलं एका बाउलमध्ये काढायचं आणि थंड करून घ्यायचं आहे चांगलं असं। तर बघा ही नॅचरल अशी बासुंदी तयार आहे घरगुती आणि दिसायलाही सुंदर आहे, खायलाही सुंदर आहे। तर ही बासुंदी तुम्हाला नक्की आवडली असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा आणि भरपूर लोकांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा। असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद।